Okay. If I talk about what are we going to discuss in this chapter, तर एक मेनली 4-5 पॉइंट मेजर पॉइंट आहेत. त्यापैकी फर्स्ट इनिशियल पॉइंट जो आहे कम्प्लिटली थिअरॉटिकल पॉइंट असेल पहिला वाला, जो की आपण आज स्टार्ट करतोय. ज्याच्यामध्ये वी विल डिस्कस अबाउट सॉलिड्स अँड उसका क्लासिफिकेशन. ठीक आहे. तो सॉलिड असतो ना पहिला, तर त्याचं सॉलिड बेसिकली बाकीच्यांपासून कसा डिफरन्शिएट होतो त्याबद्दल आपण डिस्कस करू, आणि देन मग सॉलिड अशी स्पेसिस ज्याला व्हॉल्यूम आहे अँड मास आहे, सच स्पेसिस इज युअर मॅटर. अँड आता मॅटर तर खूप सारा आहे, तर मॅटरला आपण ऑन द बेसिस ऑफ इट्स मास अँड व्हॉल्यूम क्लासिफाय करतो इन 3 कॅटेगरीज. दोज आर गॅस, लिक्विड अँड सॉलिड. यातला जर डिफरन्स बघितला आपण तर काय असतो, तर गॅस जो आहे आपला, गॅस won't have definite shape, won't have definite volume. तर इन टर्म्स ऑफ शेप अँड व्हॉल्यूम जर आपण बघतोय, तर ना गॅसला काही शेप आहे, त्याचा जो काही गॅसचा शेप असणार आहे, दॅट शेप विल बी द शेप ऑफ कंटेनर. गॅसचं व्हॉल्यूम विल बी द व्हॉल्यूम ऑफ कंटेनर. ओके. सो ह्याला शेप व्हॉल्यूम नसतो. असा मॅटर ज्याला शेप नाहीये, व्हॉल्यूम नाहीये, फिक्स नाहीये, so that is your gas. Now if your matter has fixed volume, volume तो बाबा फिक्स आहे, व्हॉल्यूम काही चेंज होत नाहीये, बट शेप फिक्स नाहीये, इट इज टेकिंग शेप ऑफ युअर कंटेनर, सो त्या केसमध्ये इट विल बी टर्म ॲज लिक्विड. अँड लास्टली, इफ इट हॅज फिक्स व्हॉल्यूम, इट हॅज फिक्स शेप, देन इट इज कॉल्ड ॲज युअर सॉलिड. सो सॉलिडची मेन फर्स्ट प्रॉपर्टी काय बनते? फर्स्ट प्रॉपर्टी ही आहे की इट हॅज डेफिनाइट और फिक्स, डेफिनाइट म्हणजे फिक्स, शेप अँड व्हॉल्यूम. जसं व्हॉल्यूम आणि शेप आहे ना, तो फिक्स आहे. आता हा कशामुळे फिक्स आहे, तर त्याचे रिझन पण त्याच लेसन मध्ये होते, ज्याच्यामधला फर्स्ट पार्ट होता इज इंटरमॉलिक्युलर फोर्सेस और इंटरमॉलिक्युलर इंटरॅक्शन. जे काही कन्स्टिट्युएंट पार्टिकल आहेत, हा जो मॅटर आहे ना रे, मॅटर कशापासून तरी बनलेला आहे ना, त्या मॅटरचे जे कन्स्टिट्युएंट पार्टिकल्स आहेत, तर त्या कन्स्टिट्युएंट पार्टिकल्स मधलं इंटरॅक्शन, नाउ बेस्ड ऑन दॅट वी गेट सॉलिड, लिक्विड अँड गॅस. समजा त्या कन्स्टिट्युएंट पार्टिकल मधले जे इंटरॅक्शन आहेत खूपच कमी आहेत, व्हेरी वीक इंटरॅक्शन. सो वीक इंटरॅक्शन जर असतील तर त्या केसमध्ये वी गेट अ गॅस. ओके. If those interactions are at moderate level, then it is liquid. And whereas in case of solidच्या केसमध्ये हे जे इंटरॅक्शन्स असतात ते खूप जास्त असतात, व्हेरी हाय इंटरॅक्शन. ओके. द रिझन बिंग हाय इंटरॅक्शन्स असण्याचं की जे पार्टिकल्स आहेत ते क्लोजली कनेक्टेड आहेत. ओके. आता ह्या इंटरॅक्शन्समुळे काय होतं, तर बघा ना, इंटरॅक्शन जेवढे जास्त होणार, जेवढे जास्त इंटरॅक्शन्स होणार, तेवढे पार्टिकल्स काय होणार, एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहणार. आणि सिन्स दे आर इन कॉन्टॅक्ट विथ इच अदर, दे आर नॉट मुव्हिंग फ्रॉम इच अदर, सो दे गेट फिक्स शेप. शेप तर काही चेंज होत नाही, शेप चेंज होत नाही, तो व्हॉल्यूम पण चेंज होत नाही. व्हॉल्यूम कधी चेंज होईल, जेव्हा पार्टिकल्स चेंज होतील. पार्टिकल्स तर काही चेंज होणार नाहीये, राईट. सो बिकॉज ऑफ दिस इंटरमॉलिक्युलर इंटरॅक्शन्स दे गेट दिस डेफिनाइट शेप अँड व्हॉल्यूम. ऍज वेल एज देर इज वन मोर प्रॉपर्टी, जी पण तुम्ही तिथे स्टडी केली होती, ही एक होती, आणि सेकंड होती विच इज थर्मल एनर्जी. थर्मल एनर्जी मध्ये जे आपण इथे बघतो इंटरमॉलिक्युलर इंटरॅक्शन मध्ये, त्याच्या एक्झॅक्टली अपोजिट असतं. आपला जो सॉलिड आहे, सॉलिड विल हॅव वीक थर्मल एनर्जी. ओके. वीक थर्मल एनर्जी. बिकॉज ऑफ दॅट काय होतं रे, की जे पार्टिकल्स आहेत, कन्स्टिट्युएंट पार्टिकल्स आहेत, ते त्यांच्या जागेपासून जास्त शिफ्ट नाही होणार आहेत, मूव्ह नाही होणार आहेत. ओके. एकाच जागी फिक्स
होऊन जातात. तर ते हलत नाही येत ना रे, जागेवर हलत नाही येत, सो व्हॉल्यूम पण फिक्स होऊन जातं. ओके, सो शेप पण फिक्स झाला, व्हॉल्यूम पण फिक्स झाला. द रिझन बिंग इंटरमॉलिक्युलर इंटरॅक्शन्स अँड थर्मल एनर्जी. सो ह्या दोन प्रॉपर्टीजमुळे आपल्या सॉलिड्सची एक फर्स्ट जनरल प्रॉपर्टी डेव्हलप होते, दॅट दे हॅव डेफिनाइट शेप, डेफिनाइट व्हॉल्यूम. मॅटर आहे तर डेफिनाइट मास असणारच आहे. सो फर्स्ट प्रॉपर्टी तर आहेच आहे की डेफिनाइट मास आहे, पण त्याबरोबर हे बाकीचे गोष्टी बनतात. सेकंड आपण काय बघितलं, तर जे इंटरमॉलिक्युलर इंटरॅक्शन्स आहेत, दोज इंटरमॉलिक्युलर इंटरॅक्शन्स आर व्हेरी स्ट्रॉंग. ओके, खूप जास्त स्ट्रॉंग फोर्सेस आहेत, हाय फोर्सेस आहेत, अँड बिकॉज ऑफ दोज हाय फोर्सेस जे पार्टिकल्स आहेत ते क्लोजली पॅक्ड असणार आहेत. ओके, त्याच्यामधलं इंटरॅक्शन फिक्स असणार आहे. थर्ड आपण काय डिस्कस केलं की जे थर्मल एनर्जी आहे ते थर्मल एनर्जीची व्हॅल्यू खूप कमी आहे. थर्मल एनर्जी खूप कमी असल्यामुळे जे पार्टिकल्स आहेत दे आर नॉट गोइंग टू मूव्ह फ्रॉम देअर पोझिशन. त्यांची पोझिशन नाही ना ती फिक्स असणार आहे. तो पोझिशन फिक्स आहे त्यामुळे व्हॉल्यूम पण फिक्स होऊन जाते. ओके, आता ह्या सोडून अजून काय प्रॉपर्टी असतात रे, तर जे पार्टिकल्स आहेत आपले, तर सिन्स दे आर नॉट मुव्हिंग आणि जर मूव्ह होत नाहीयेत तर त्या केसमध्ये त्यांचे जी टेंडन्सी असणार आहे की काय टेंडन्सी बनणार आहे, तर दे विल बिकम इनकम्प्रेसिबल और रिजिड. द रिझन बिंग रिजिड का बनतायत अरे, पार्टिकल्स मूव्ह नाही होऊ शकत आहेत. सो इफ यू अप्लाय सम प्रेशर, इवन इफ यू अप्लाय सम प्रेशर, सिन्स पार्टिकल्स हॅव फिक्स पोझिशन, पार्टिकल्स एकमेकांना क्लोजली कनेक्ट झालेले आहेत, पार्टिकल्स हे असे अरेंज झालेले आहेत. सो तर ह्या केसमध्ये जर पार्टिकल्स असे क्लोजली अरेंज असतील आणि नाऊ इफ यू आर अप्लाइंग एनी काइंड ऑफ प्रेशर, अरे प्रेशर अप्लाय केल्यावर ते जाणार तरी कुठे. So even if we try to compress them, they are not going to get compressed. Whereas स्पंजचं एक्झाम्पल बघा तुम्ही, स्पंज जर आपण घेतला आणि त्याला प्रेस केला तर तो प्रेस होऊन जातो, छोटा बनून जातो, कंप्रेस होतो, व्हॉल्यूम डिक्रीज होतं. द रिझन बिंग की त्याचे जे कन्स्टिट्युएंट पार्टिकल्स असतात ते कन्स्टिट्युएंट पार्टिकल्स एकमेकांपासून लांब लांब असतात. समजा मी पार्टिकल्स अशी अरेंज केले, अरेंज इन धिस. आता ह्याच्यावर समजा मी फोर्स अप्लाय करतोय, तर यू कॅन सी देर इज सम इंटरमॉलिक्युलर डिस्टन्स. हे जे डिस्टन्स आहे ते खूप जास्त आहे. सो जर मी इकडून फोर्स अप्लाय केला, इफ आय अप्लाय फोर्स फ्रॉम एनी साइड, तर हे पार्टिकल्स काय होणार आहेत, हे मूव्ह होणार आहेत. आणि इफ दे मूव्ह देन दे विल गेट कंप्रेस. बट सॉलिड्स मध्ये तसं नाहीये. सॉलिड्सचे जे पार्टिकल्स आहेत ते खूप क्लोजली पॅक्ड आहेत. यू कॅन सी, मी इथे त्याच्या आधीच्याच पॉइंट मध्ये मेन्शन केलंय की इंटरमॉलिक्युलर डिस्टन्स जे आहे ना ते खूप कमी आहे. they have short intermolecular distance. सो त्यामुळे कमी असल्यामुळे तुम्ही even if you apply pressure, they are not going to move from its original position. Since they are not moving, they become incompressible and rigid. Now if we compare liquid and gases, तर आपण बघितलं होतं इंटरमॉलिक्युलर इंटरॅक्शन्स जे आहेत तिकडे कमी आहेत. आताच्या स्लाइड मध्ये बघितलं होतं की इंटरमॉलिक्युलर इंटरॅक्शन जे आहेत की गॅसमध्ये और लिक्विडमध्ये ऍज कम्पेअर टू सॉलिड ते कमी आहेत. जर इंटरॅक्शन कमी आहेत, इफ इंटरॅक्शन आर लेस, जर इंटरॅक्शन लेस असतील तर जे पार्टिकल्स आहेत ते खूप अवे फ्रॉम इच अदर असणार आहेत, लांब लांब असणार आहेत. सिन्स जे पार्टिकल्स आहेत ते लांब लांब जात आहेत, सो त्यांची डेन्सिटी काय बनते, डेन्सिटी कमी बनते ऍज कम्पेअर टू सॉलिड. द रिझन बिंग की डेन्सिटी काय आहे, डेन्सिटी इज मास बाय व्हॉल्यूम. आता मास तर सगळ्यांचंच फिक्स आहे ना, मास तर सबकाही फिक्स आहे. तो वी हॅव टू टॉक अबाउट ओनली व्हॉल्यूम. आणि व्हॉल्यूम काय होत आहे, सिन्स त्यांचं इंटरमॉलिक्युलर डिस्टन्स जे आहे ते इथे कमी आहे ऍज कम्पेअर टू लिक्विड अँड गॅस, तर लिक्विड आणि गॅसचं व्हॉल्यूम जे असणार आहे, लिक्विड अँड गॅस विल हॅव ग्रेटर व्हॉल्यूम ऍज कम्पेअर टू सॉलिड. सो व्हॉल्यूम त्यांचं जास्त आहे, ग्रेटर व्हॉल्यूम ऍज कम्पेअर टू सॉलिड दॅन सॉलिड लिहून ठेवतो. सो सिन्स त्यांचं व्हॉल्यूम जास्त आहे, व्हॉल्यूम जर जास्त असेल तर डेन्सिटी काय असणार, कमी असणार. और आपल्याला सॉलिड्सच्या टर्म्स मध्ये बघायचंय तर सॉलिड्सचं काय आहे, त्यांचं व्हॉल्यूम कमी असणार आहे ऍज कम्पेअर टू लिक्विड अँड गॅस. सॉलिड्स विल हॅव लेस व्हॉल्यूम. सिन्स व्हॉल्यूम कमी आहे, डेन्सिटी जास्त असणार. ओके, दॅट इज द फिफ्थ प्रॉपर्टी ऑफ सॉलिड्स. अँड इफ यू टॉक अबाउट डिफ्युजन, बघा डिफ्युजन हा लास्ट टाइम वर्ड आला होता
डिफ्युजन काय असतं? डिफ्युजन इज फ्लो फ्रॉम हाय कॉन्सन्ट्रेशन टू लो कॉन्सन्ट्रेशन. डिफ्युजन काय आहे? दॅट इज जस्ट फ्लो फ्रॉम हाय कॉन्सन्ट्रेशन टू लो कॉन्सन्ट्रेशन. ओके, दॅट इज डिफ्युजन. आणि जे की आपण गॅस मध्ये खूप जास्त ऑब्झर्व केलं होतं. गॅस जे आहेत ते पटकन डिफ्यूज होतात. त्यानंतर लिक्विड सबस्टन्सेस पण डिफ्यूज होतात. यू कॅन सी लिक्विड मध्ये जनरली आपण हाय पोटेन्शियल टू लो पोटेन्शियल ही टर्म यूज करतो. बट सेम तुम्ही इथे पण म्हणू शकता. पोटेन्शियल कॉन्सन्ट्रेशन ऑलमोस्ट अप्लाय करू शकता. सेम नसतं ते एक्झॅक्टली, बट ठीक आहे. इथे अंडरस्टँडिंग साठी आपण करू शकतो. तर गॅस लिक्विड जे आहेत ना, दे हॅव प्रॉपर्टी टू फ्लो. ओके, ते पटकन फ्लो होतात आणि म्हणून त्यांना आपण फ्लुइड्स पण म्हणतो. ओके, गॅस सॉलिड्स आर ऑल्सो टर्म ॲज फ्लुइड्स. दॅट इज स्टेट्स ऑफ मॅटर, फ्लुइड्स, की समथिंग विच फ्लोज. And gas and liquid have tendency to flow from high concentration to low concentration, so they show property of diffusion. Okay, gas and liquids जे आहेत आपले ते काय दाखवणार आहेत? They are going to show property of diffusion. But if we talk about solids, तर सॉलिड्सचे पार्टिकल फिक्स आहेत, पार्टिकल्स मूव्ह करत नाहीयेत. सो जनरली ते डिफ्युजन दाखवतच नाहीत. व्हेरी स्लोली म्हणण्यापेक्षा आहे ना, तुम्ही असं म्हणा की दे डोंट शो डिफ्युजन. डिफ्युजन ही प्रॉपर्टी ते दाखवणारच नाहीये. इथे दो त्यांनी व्हेरी स्लोली मेन्शन केलंय, बट दे डू नॉट डिफ्यूज. लास्टली, जेव्हा आपण सॉलिडला हिट करतो, सॉलिडला हिट केल्यावर काय होणार आहे? तर प्रत्येकाने ऑब्झर्व केले, सॉलिड विल गेट कन्वर्टेड इनटू लिक्विड. ओके, सो सॉलिड काय होतो? लिक्विड मध्ये कन्वर्ट होतो. अँड दॅट पॉइंट व्हेअर ऑर दॅट टेम्परेचर जिथे सॉलिड आपला लिक्विड मध्ये कन्वर्ट होणार आहे, दॅट विल बी इट्स मेल्टिंग पॉइंट. आणि प्रत्येक सॉलिडचे मेल्टिंग पॉइंट व्हॅरी करतात. आणि हे मेल्टिंग पॉइंट कशावर डिपेंड करणार आहेत? तर मेल्टिंग पॉइंट डिपेंड करणार आहेत त्याच्या हार्डनेसवर, त्याच्या स्ट्रेंथवर, त्याच्या इंटरमॉलिक्युलर इंटरॅक्शन्सवर, त्याच्या कन्स्टिट्युएंट पार्टिकल्सवर. आता ह्या सगळ्याच्या बेसिसवर आपण जे आपले सॉलिड्स आहेत त्यांना अजून फर्दर क्लासिफाय करतो इन डिफरंट कॅटेगरी. नाउ इनिशियली वी नो सॉलिड्स काय आहेत ऍज कम्पेअर टू लिक्विड्स अँड गॅसेस. नाउ वी नो की व्हॉट आर सॉलिड्स. नाउ अवर नेक्स्ट वर्क विल बी की आता जे सॉलिड्स आहेत ते फर्दर कशामध्ये क्लासिफाय होतात. तर बघा, ते जे सॉलिड्स आहेत ते मेनली 2 कॅटेगरीमध्ये क्लासिफाय होतात. जे सॉलिड्स आहेत ना आपले, त्या सॉलिड्सना आपण अजून 2 कॅटेगरीमध्ये क्लासिफाय करणार आहे. आणि त्या 2 कॅटेगरी आहेत, एक क्रिस्टलाइन अँड सेकंड इज अमॉर्फस. ओके, आता हे कशाच्या बेसिसवर करतो आपण क्रिस्टलाइन आणि अमॉर्फस? तर ते करतो आपण ऑन द बेसिस ऑफ इट्स अरेंजमेंट ऑफ पार्टिकल. तर मी सांगितलं होतं तुम्हाला की सॉलिड्स जे आहेत त्यांच्यामध्ये सर्टन कन्स्टिट्युएंट पार्टिकल्स आहेत. ओके, आता कन्स्टिट्युएंट पार्टिकल्स काही असू शकतात. हा, सॉलिड्स म्हटलं ना तर कन्स्टिट्युएंट पार्टिकल्स कॅन बी ॲटम्स, दॅट कॅन बी आयन्स, or that can be molecules as well. So atoms असतील, से फॉर एक्झाम्पल मी घेतला एफीचा रॉड, ओके, आयर्न रॉड और गोल्ड. तर त्या केसमध्ये त्याचा कन्स्टिट्युएंट पार्टिकल काय आहे? एयू, एजी. त्या केसमध्ये कन्स्टिट्युएंट पार्टिकल आर ॲटम्स. ओके, whereas if I take टेबल सॉल्ट, सिंपल टेबल सॉल्ट घेतलं, टेबल सॉल्ट मध्ये काय आहेत? कन्स्टिट्युएंट पार्टिकल्स आर Na+, Cl-. आयन्स आहेत, चार्ज स्पेसिस आहेत. जो चार्ज स्पेसिस आर आयन्स. ओके, इफ आय टेक अ सॉलिड CO2, कार्बन डायऑक्साइड सॉलिड फॉर्म मधला, ड्राय आईस म्हणतो त्याला. ड्राय आईस मध्ये कन्स्टिट्युएंट पार्टिकल इज CO2. ओके, सो दॅट कॅन बी ॲटम्स, आयन्स और मॉलिक्युल्स. जे काही कन्स्टिट्युएंट पार्टिकल्स आहेत काहीही असू शकतात. ॲटम्स पण असतील, आयन्स पण असतील, मॉलिक्युल्स पण असतील. नाउ हे जे कन्स्टिट्युएंट पार्टिकल्स आहेत त्यांची जी काही अरेंजमेंट असणार आहे, कन्स्टिट्युएंट पार्टिकल्सची जी काही अरेंजमेंट असेल, तर बेस्ड ऑन इट्स अरेंजमेंट आवर सॉलिड्स कॅन बी डिवायडेड इन 2 कॅटेगरीज. सो वन इज क्रिस्टलाइन सॉलिड्स. क्रिस्टलाइन सॉलिड्स ज्यांच्यामध्ये आपण काय ऑब्झर्व करतो, तर त्यांच्यामध्ये वी ऑब्झर्व अ रेग्युलर अरेंजमेंट. Okay. Solids will have
some regular arrangement of particles. Whereas amorphous solids काय असणार आहेत? तर amorphous solids are the one where you have a irregular arrangement. Okay. मी एक फोटो दाखवतो तुम्हाला, लगेच पटकन समजेल इरेग्युलर आणि रेग्युलर अरेंजमेंट म्हणजे काय म्हणतोय मी. सॉलिड्स आहेत ज्यांची अरेंजमेंट दोन टाईपची आहे, त्या अरेंजमेंटच्या बेसिसवर आपण त्यांना क्लासिफाय करतो इन टू कॅटेगरीज. एक आहे amorphous, एक आहे क्रिस्टलाइन. आता रेग्युलर अरेंजमेंट काय असते की ज्याच्यामध्ये जे कन्स्टिट्युएंट पार्टिकल्स आहेत ना ते कन्स्टिट्युएंट पार्टिकल्स एकदम प्रॉपर वेने अरेंज झालेले आहेत आणि त्यांच्यामध्ये काही चेंज नाही. सी यू कॅन ऑब्झर्व हिअर, जसं की क्रिस्टलाइन कॉज आहे आपल्याकडे, तर त्याच्यामध्ये जी अरेंजमेंट आहे कन्स्टिट्युएंट पार्टिकल्सची तुम्हाला सेम दिसते. लाईक यू कॅन ऑब्झर्व फ्रॉम एनी पॉइंट. समजा हा पॉइंट बघितला तर एक सेम डिस्टन्सला हा ब्ल्यू कलरचा डॉट आहे, इकडे सेम डिस्टन्सला ब्ल्यू कलरचा डॉट आहे, ह्या ब्ल्यू कलरच्या डॉट पासून सेम डिस्टन्सला हे रेड कलरचे डॉट्स आहेत. ओके, आणि एक प्रत्येक ठिकाणी एक हेक्सागॉन बनतोय, सिस्टमॅटिक एक हेक्सागोनल अरेंजमेंट होते. नाउ दिस इज युअर रेग्युलर अरेंजमेंट. ही झाली आपली रेग्युलर अरेंजमेंट, की सेम टाईपचं स्ट्रक्चर आपल्याला ऑन रिपिटिशन दिसतंय, कंटिन्युअसली सेम टाईपचं दिसतंय. बघा जो हेक्सागॉन आहे, यू कॅन ऑब्झर्व की हेक्सागॉनचे जे कॉर्नर पॉइंट्स आहेत, अपेक्स पॉइंट्स आहेत, तर त्यांना त्या पॉइंटवर ब्ल्यू कलरचा डॉट आहे अरेंज झालेला, आणि ती जी लाईन आहे ना हेक्सागॉनची लाईन, त्याच्या सेंटरला हा रेड कलरचा डॉट आहे. सो सच पार्टिकल्स, सच कन्स्टिट्युएंट पार्टिकल्स ज्याच्यामध्ये आपल्याला एक रेग्युलर अरेंजमेंट दिसते. नाउ सच सॉलिड्स आर अवर क्रिस्टलाइन सॉलिड्स. ओके, व्हेअरएज सेम कॉजेस आहे बट ते थोडं अरेंजमेंट बघा, इथे ब्रेक झालेली अरेंजमेंट आहे. आता इथे रेड आहे, आता हा ब्ल्यू डॉट जर बघितला त्याच्या ब्ल्यू डॉटला एका साईडला रेड आहे, सेकंड साईडला नाहीच आहे, सेकंड साईडला कनेक्शनच नाहीये. ओके, हे इथलं कनेक्शन ब्रेक झालेलं आहे. नाउ इथे बघितलं तर इथे दोन आहेत, तीन नाहीयेत. ओके, सो असं काहीतरी इरेग्युलरली अरेंज झालेलं दिसते. ओके, कम्प्लिटली इरेग्युलर अरेंजमेंट आहे. सो सच सॉलिड्स की जिथे आपल्याला इरेग्युलर अरेंजमेंट दिसणार आहे, those are your amorphous solids. Now based on this arrangement, त्या प्रत्येक सॉलिडला काहीतरी डिफरंट प्रॉपर्टीज येतात. येस, डायमंड इज ऑल्सो क्रिस्टलाइन सॉलिड. खूप सारे एक्झाम्पल्स आहेत क्रिस्टलाइनचे, खूप सारे एक्झाम्पल्स आहेत amorphous चे. आणि ह्या दोघांच्या मध्ये अजून एक कॅटेगरी येते ज्याचं मी जस्ट मेन्शन करून ठेवतो, त्याचा यूज नाहीये आपल्याला इथे, बट सम सबस्टन्स आर कॉल्ड एज पॉलीक्रिस्टलाइन सबस्टन्सेस. पॉलीक्रिस्टलाइन सबसिस्टम. ओके, आता क्रिस्टलाइन, amorphous आणि पॉलीक्रिस्टलाइन ह्याच्यामधला डिफरन्स मी तुम्हाला एकदम शॉर्ट मध्ये सांगतो. क्रिस्टलाइन काय आहे? क्रिस्टलाइन आर द सबस्टन्स की ज्यांची कंटिन्युअस एक रेग्युलर अरेंजमेंट दिसणार आहे. ओके, amorphous काय आहे की ज्यांच्यामध्ये काही रेग्युलर नाहीच आहे, अरे कम्प्लिटली ते कसं पण अरेंज झालेलं आहे असं समजा, those are your amorphous. बट ह्या दोघांच्या मध्ये असं असतं की क्रिस्टलाइन अरेंजमेंट आहे, रेग्युलर अरेंजमेंट आहे, बट ती रेग्युलर अरेंजमेंट एक सर्टन पिरियड पर्यंत बनते, त्यानंतर दुसरीच रेग्युलर अरेंजमेंट आहे. ओके, एक रेग्युलर अरेंजमेंट एका सर्टन पॉइंट पर्यंत आहे आणि त्यानंतर त्याच्या पुढे दुसरीच रेग्युलर अरेंजमेंट आहे. ओके, सो रेग्युलरच आहे बट डिफरंट टाईप, लाईक पॉली एज इन मेनी. ठीक आहे, पॉली म्हणजे काय असतं तर मेनी असतं. तर पॉलीक्रिस्टलाइन काय असणार आहे की रेग्युलर अरेंजमेंट इन शॉर्ट ऑर्डर, आणि ऑन रिपिटिशन आपल्याला डिफरंट टाइप ऑफ रेग्युलर अरेंजमेंट दिसत आहेत, और डिफरंट टाइप ऑफ क्रिस्टलाइन स्ट्रक्चर्स दिसत आहेत. सच सबस्टन्स इज युअर पॉलीक्रिस्टलाइन. जस्ट लक्षात ठेवा, हे काही सिलेबस मध्ये नाही आपल्याला पॉलीक्रिस्टलाइन, बट जस्ट सांगून ठेवलं. ओके, सो एक असतात क्रिस्टलाइन, एक असतात amorphous. आता इफ यू टॉक अबाउट प्रॉपर्टीज, तर बघा प्रॉपर्टीज मधली फर्स्ट प्रॉपर्टी असते विच इज अबाउट द जॉमेट्री. तर जॉमेट्री तर आपण इथे बघू शकतो की क्रिस्टलाइन सबस्टन्स आहेत, दे विल हॅव सम काइंड ऑफ जॉमेट्री, व्हेअरएज amorphous सबस्टन्स जे आहेत त्यांच्यामध्ये काही जॉमेट्री एक्झिस्ट करणार नाही. ओके, सिन्स देर इज नो रेग्युलर अरेंजमेंट, त्यांना काही एक प्रॉपर असा जॉमेट्रिक शेप नसणार आहे. बघा शेप फिक्स आहे, सॉलिड म्हटलं की शेप तर फिक्स आहे, बट जो शेप आहे ना इकडे amorphous मध्ये, तो शेप काही असा जॉमेट्रिक शेप नसणार आहे, काहीतरी एक शेप बनलेला असेल. सो क्रिस्टलाइन आणि amorphous मध्ये क्लासिफिकेशन जर करायचं म्हटलं आपण,
तर आपण असं सांगू शकतो की क्रिस्टलाइन सबस्टन्स विल हॅव अ सेट ऑफ सर्टन जॉमेट्री, एक काहीतरी जॉमेट्री बनणार आहे पार्टिकल्सची, व्हेअर अमॉर्फस मध्ये दे विल हॅव नो जॉमेट्री. ओके, तर फर्स्ट मेजर प्रॉपर्टी आपण इन टर्म्स ऑफ जॉमेट्री सांगू शकतो की क्रिस्टलाइन सबस्टन्सला जॉमेट्री आहे, अमॉर्फस सबस्टन्सला जॉमेट्री नाही. Now, if we talk about second property, the second property we will observe in terms of melting point. Melting point. बघा रे, मेल्टिंग पॉइंट काय असतो पहिले एकदा मी ते परत सांगतो तुम्हाला. मेल्टिंग पॉइंट तुम्हाला माहिती आहे की मेल्टिंग पॉइंट इज अ टेम्परेचर ॲट विच सॉलिड गेट्स कन्वर्टेड इन लिक्विड. ही तर जनरल डेफिनेशन सगळ्यांना माहिती असणार आहे की टेम्परेचर ॲट विच सॉलिड गेट कन्वर्टेड इन लिक्विड. बट जेव्हा सॉलिड लिक्विड मध्ये कन्वर्ट होतं, द पॉइंट व्हेअर सॉलिड गेट कन्वर्टेड इन लिक्विड, हा जो काही पॉइंट असतो ना, त्या पॉइंटला एक्झॅक्ट चेंज काय होतो रे? व्हॉट आर द चेंजेस? तर मेजर चेंज तर हा असतो ना की सॉलिड मधले कन्स्टिट्युएंट पार्टिकल्स आहेत त्याच्यामधलं इंटरॅक्शन, इथलं इंटरॅक्शन हे जास्त आहे, हाय इंटरॅक्शन आहे. ओके, इथलं इंटरॅक्शन काय? इंटरॅक्शन वीक आहे. अरे ऍज कम्पेअर टू सॉलिड म्हणतोय मी, गॅसच्या कम्पॅरिझन मध्ये नाही, बट ऍज कम्पेअर टू सॉलिड इथलं इंटरॅक्शन काय बनतंय? वीक होतंय. सो सॉलिड टू लिक्विड ज्या मोमेंटला कन्वर्जन होणार आहे, दॅट विल बी द मोमेंट व्हेअर युअर इंटरॅक्शन्स आर बिकमिंग लेस, और जे इंटरमॉलिक्युलर इंटरॅक्शन और इंटरपार्टिकल इंटरॅक्शन्स आहेत, इंटरपार्टिकल पार्टिकल टू पार्टिकल इंटरॅक्शन्स आहेत. ओके, मी दोन पार्टिकल लेट्स से एक ड्रॉ केला, हा पार्टिकल आहे आणि लेट्स अज्युम करू की हा 4 पार्टिकलशी इंटरॅक्ट करतोय. बघा रे, ह्या अशा 4 पार्टिकलशी लेट्स अज्युम करूया आपण की हा इंटरॅक्ट करतोय. इथे एक इंटरॅक्शन आहे, इथे एक इंटरॅक्शन आहे, इथे एक इंटरॅक्शन आहे आणि इथे. नाउ व्हॉट विल बी युअर मेल्टिंग पॉइंट? मेल्टिंग पॉइंट काय असणार आहे की मेल्टिंग पॉइंट विल द पॉइंट ऍट विच दिस इंटरॅक्शन्स आर ओव्हरकमिंग. हे इंटरॅक्शन काय होतंय? ओव्हरकम केले जाते. ओके, सो असा पॉइंट की जिथे हे इंटरॅक्शन ला आपण ओव्हरकम करतोय, हे इंटरॅक्शन ब्रेक होतंय, हे इंटरॅक्शन ब्रेक होतंय, अशा पॉइंटला काय म्हणणार आहे आपण? दॅट विल बी युअर मेल्टिंग पॉइंट. की इंटरॅक्शन ब्रेक झाले, हे सगळे इंटरॅक्शन काय होत आहेत की ब्रेक होत आहेत और ओव्हरकम होत आहेत. दॅट विल बी युअर मेल्टिंग पॉइंट. नाउ इफ वी टॉक अबाउट युअर क्रिस्टलाइन सॉलिड, तर क्रिस्टलाइन सॉलिड मध्ये आपण काय म्हटलं की क्रिस्टलाइन सॉलिड हॅज अ रेग्युलर अरेंजमेंट. करेक्ट, एकदा डायग्राम मध्ये जाऊ आपण. रेग्युलर अरेंजमेंट आहे. सो एनी पार्टिकल व्हेन इट वॉन्ट्स टू ओव्हरकम दोज इंटरॅक्शन्स, बघा कोणत्याही पार्टिकलला ते इंटरॅक्शन जेव्हा ओव्हरकम करायचे आहेत ना, तर तेव्हा हा लेट्स अज्युम करा हा ब्ल्यू पार्टिकल, तर ह्या ब्ल्यू पार्टिकलला काय करायचंय रे? ब्ल्यू पार्टिकलला 1, 2, 3 हे 3 इंटरॅक्शन ओव्हरकम करायचे. ओके, समजा मी हा वाला ब्ल्यू पार्टिकल घेतला, हा वाला, तर इथे 1, 2 and 3 इंटरॅक्शन ओव्हरकम करायचे. ओके, लेट्स से रेड 1 आहे, तर रेड 1 ला लेट्स से 1, 2 इंटरॅक्शन्स, 1, 2 इंटरॅक्शन्स, 1, 2 इंटरॅक्शन्स, तर एवढेच ओव्हरकम करायचे. तर यू कॅन ऑब्झर्व फॉर क्रिस्टलाइन सबस्टन्स एक पर्टिक्युलर टाईपचा पार्टिकल जो आहे त्याला लिक्विड मध्ये कन्वर्ट होण्यासाठी इट हॅज टू ओव्हरकम फिक्स अमाऊंट ऑफ इंटरॅक्शन्स. जे काही इंटरॅक्शन्स आहेत ते फिक्स आहेत, प्रत्येकाचे ते फिक्स आहेत, एक्सेप्ट ऑन सरफेस. सरफेसचे वेगळे असतील, बट एक्सेप्ट ऑन सरफेस जे बाकीचे पार्टिकल्स असणार आहेत, बल्क मधले पार्टिकल्स, तर दे हॅव टू ओव्हरकम सेम टाइप ऑफ इंटरॅक्शन्स और सेम अमाऊंट ऑफ इंटरॅक्शन्स. बट तेच आपण अमॉर्फस मध्ये बघितलं. इफ वी टॉक इन अमॉर्फस, तर बघा रे अमॉर्फस मध्ये हा रेड सबस्टन्स, हा वाला बघितला, तर ह्याला 1, 2, 3 3 इंटरॅक्शन्स आहेत. त्याच्या जस्ट बाजूचा बघा ना, जस्ट बाजूचा तो 1 and 2 दोनच आहेत. त्याच्या अजून नेक्स्ट बाजूचा 3 आहेत, त्याच्या नेक्स्ट एकच आहे. ओके, सो देर आर दिस इंटरॅक्शन की एकाला 3 आहेत, एकाला 2 आहेत, एकाला 1 आहे, एकाला 4 पण असतील. सो वी डोंट हॅव एनी फिक्स अरेंजमेंट. सिन्स फिक्स अरेंजमेंट नाहीये,
जे इंटरॅक्शन्स आहेत ते इंटरॅक्शन्स पण व्हॅरी होत आहेत. ओके, इंटरॅक्शन्स पण व्हॅरी होत आहेत. तर अरे असं ऍझ्युम करू की इच इंटरॅक्शन्स नीड एक्स अमाऊंट ऑफ एनर्जी. ओके, एका इंटरॅक्शनला ओव्हरकम करण्यासाठी वी नीड एक्स अमाऊंट ऑफ एनर्जी. एवढी एनर्जी जर लागतीये, तर आपण असं म्हणू शकतो की इन केस ऑफ क्रिस्टलाइन सबस्टन्स प्रत्येक पार्टिकलला आपल्याला एवढीच एनर्जी द्यायची आहे, एवढीच एनर्जी द्यायची आहे. ठीक आहे, लेट्स से 3x एनर्जी द्यायची, 2x एनर्जी द्यायची, तर ती फिक्स आहे. अमाऊंट जी आहे ते एका सेम टाईपच्या पार्टिकलला सेम एनर्जी द्यायची. त्यामुळे जो मेल्टिंग पॉइंट असणार आहे तो एका फिक्स टेम्परेचरला येणार आहे. बिकॉज वी नो दॅट एनर्जी इज प्रपोर्शनल टू टेम्परेचर. ठीक आहे, तो फिक्स एनर्जी द्यायची आहे. जर फिक्स एनर्जी देतोय तर बट ऑब्वियस आहे फिक्स टेम्परेचर असणार. ओके, एनर्जी जर फिक्स आहे तर टेम्परेचर पण काय असणार आहे, फिक्स असणार आहे. सो ह्या कंडिशन नुसार, ह्या कंडिशनमुळे आपला जो मेल्टिंग पॉइंट आहे, मेल्टिंग पॉइंट इन केस ऑफ क्रिस्टलाइन सबस्टन्स तो काय असेल, तो फिक्स असेल. ओके, ते काय बनणार आहे आपल्याकडे, वी विल हॅव अ फिक्स और डेफिनाइट मेल्टिंग पॉइंट. ओके, मी आता सांगितलं तुम्हाला का डेफिनाइट मेल्टिंग पॉइंट, कॉज जे इंटरॅक्शन्स आहेत ते सेम इंटरॅक्शन्स ओव्हरकम करायचे. सेम इंटरॅक्शन्स ओव्हरकम करायचे तर एनर्जी पण एक फिक्स एनर्जी लागणार आहे. एनर्जी जर फिक्स लागते तर टेम्परेचर फिक्स असणार आहे. टेम्परेचर जर फिक्स आहे तर तो डेफिनाइट मेल्टिंग पॉइंट झाला. वेर ॲज इथे वी विल ऑब्झर्व द रेंज ऑफ टेम्परेचर. रेंज ऑफ टेम्परेचर, द रिझन बिंग की अरे काहींना एकच इंटरॅक्शन, काहींना दोन, काहींना तीन, काहींना चार. सो देर आर डिफरंट इंटरॅक्शन. सो डिफरंट इंटरॅक्शन्सला डिफरंट एनर्जी लागेल. सिन्स डिफरंट एनर्जी लागतीये तर टेम्परेचर पण तर डिफरंट लागणार आहे ना. सो इथे व्हॉट वी विल ऑब्झर्व अ रेंज ऑफ टेम्परेचर की जिथे आपला सबस्टन्स मेल्ट होणार आहे. ओके, आणि थर्ड आणि इम्पॉर्टंट प्रॉपर्टी असते की ज्याला म्हणतो आपण आयसोट्रॉपी अँड अनआयसोट्रॉपी. सो आपले क्रिस्टलाइन सबस्टन्स जे आहेत दे विल शो अनआयसोट्रॉपी, आणि जे amorphous substance आहेत they will show isotropy. Okay, now what is isotropy, what is anisotropy, तर त्याबद्दल मी तुम्हाला एका डायग्राम थ्रू एक्सप्लेन करतो. पहिली एक इथे लिहून ठेवतो प्रॉपर्टी. These are your anisotropic substances. This will be isotropic substances. Okay, now what is this, like what is this anisotropy, what is isotropy? तर यार इन सिंपल वर्ड जर तुम्हाला सांगायचं म्हटलं ना तर दॅट इज अ टेंडन्सी ऑफ प्रॉपर्टी मेजरमेंट्स. ओके, ज्या त्याच्या डिफरंट प्रॉपर्टी असणार आहेत त्याचं मेजरमेंट, दॅट इज युअर आयसोट्रॉपी और अनआयसोट्रॉपी. नाउ इफ यू आर मेजरिंग अ पर्टिक्युलर फिजिकल प्रॉपर्टी, एखादी फिजिकल प्रॉपर्टी आपण मेजर करतोय आणि ती फिजिकल प्रॉपर्टी जी आहे ना रे, तर ती डायरेक्शन डिपेंडेंट बनते. ऍज इन वॉट डायरेक्शन डिपेंडेंट म्हणजे की तुम्ही मेजरमेंटची डायरेक्शन जर चेंज केली, इफ यू चेंज द डायरेक्शन अलॉंग विच यू आर मेजरिंग अ पर्टिक्युलर फिजिकल प्रॉपर्टी, आणि त्याची जर व्हॅल्यू चेंज होतीये, जसं की इथे बघा तुम्ही, ही एक आहे अलॉंग ए प्राइम अँड अलॉंग बी प्राइम. तर यू कॅन ऑब्झर्व गाईज की अलॉंग ए प्राइम जे पार्टिकल्सची अरेंजमेंट आहे ती डिफरंट दिसते. अलॉंग बी पॉइंट we are observing some different arrangement. Okay, so since we have some different arrangement along different directions, so त्या ज्या प्रॉपर्टी बनणार आहेत ना रे, तिथून ज्या प्रॉपर्टी बनतायत बघा, फिजिकल प्रॉपर्टीज ह्या त्या कन्स्टिट्युएंट पार्टिकल्सवर डिपेंड करतात. राईट, सो जर अरेंजमेंट ऑफ पार्टिकल आपल्याला डिफरंट दिसतीये अलॉंग डिफरंट डिरेक्शन, तर ह्या प्रॉपर्टीज पण काय होणार आहेत, तर प्रॉपर्टीज पण चेंज होणार आहेत. ओके, त्या प्रॉपर्टीची जी व्हॅल्यू आहे ती पण चेंज होणार. चेंज इन प्रॉपर्टीज विथ डायरेक्शन. आणि हे कुठे ऑब्झर्व होत आहे, हे ऑब्झर्व होतंय आपल्याला इन क्रिस्टलाइन सबस्टन्स. हे क्रिस्टलाइन सबस्टन्स, ही बघा ना रेग्युलर अरेंजमेंट दिली आहे ना, सो दॅट इज युअर क्रिस्टलाइन सबस्टन्स. तो क्रिस्टलाइन सबस्टन्सला म्हणून काय म्हणतो आपण, दोज आर युअर अनआयसोट्रॉपिक सबस्टन्सेस वेअर युअर प्रॉपर्टी इज चेंजिंग विथ चेंज ऑफ डायरेक्शन. बट तेच आपण जर
अमॉर्फस सबस्टन्स मध्ये बघितलं तर अरे अमॉर्फस सबस्टन्सची जी अरेंजमेंट आहे कम्प्लीट इरेग्युलर अरेंजमेंट आहे. बघा ना इथे आधीची डायग्राम होती, कम्प्लीट इरेग्युलर अरेंजमेंट आहे. सो एखादी प्रॉपर्टी समजा मेजर करतोय तर ती प्रॉपर्टी काय असणार आहे, ते प्रॉपर्टी विल बी द ऍव्हरेज ऑफ ऑल धिस. ठीक आहे, हे जे अख्खं रिजन आहे ना त्या अख्ख्या रिजनची ती काय असणार आहे, ऍव्हरेज असणार आहे. आणि समजा तर ते ऍव्हरेज आहे, बघा ना समजा ते ऍव्हरेज आहे तर त्या केसमध्ये तुम्ही कुठूनही मेजर करा, यू मेजर अलॉंग एनी डायरेक्शन, तुम्हाला ती प्रॉपर्टी काय दिसेल, सेमच दिसेल. ओके, मी थोडं क्रॉप करून देतो तुम्हाला. तो अमॉर्फस सबस्टन्स आहे आपला. ठीक आहे, त्याचे कन्स्टिट्यूएंट पार्टिकल्स काय आहेत रे, कन्स्टिट्यूएंट पार्टिकल कसे पण अरेंज झाले. तर तुम्ही जर मेजर करताय ना एखादी प्रॉपर्टी, लेट्स अज्युम करा की ह्या डायरेक्शनने मेजर करताय, तर ही काय असणार, ही ऍव्हरेज असणार ह्याचं. ओके, ह्या सगळ्याचं मिळून एक ऍव्हरेज बनणार आहे. ओके, इफ यू मेजरिंग अलॉंग दिस, तर दॅट विल बी ऍव्हरेज ऑफ ऑल दिस. त्या अलॉंग दॅट डायरेक्शन जे कन्स्टिट्यूएंट पार्टिकल्स आहेत त्या कन्स्टिट्यूएंट पार्टिकल्सचं ऍव्हरेज असणार आहे. आणि इफ वी टॉकिंग अबाउट ऍव्हरेज, तर ऍव्हरेज काय बनणार आहे, अलॉंग एनी डायरेक्शन इट विल बी सेम. दे आर टेकिंग द ऍव्हरेज, राईट. सो अलॉंग एनी डायरेक्शन ते ऍव्हरेज सेम बनते आणि त्या ऍव्हरेजवर प्रॉपर्टी डिपेंड करते. सो जी प्रॉपर्टी असेल, दिस प्रॉपर्टी विल बी हॅव्हिंग सेम व्हॅल्यू. तर जर तुमची फिजिकल प्रॉपर्टी आहे, इट शोइंग सेम प्रॉपर्टीज और सेम व्हॅल्यूज irrespective of direction, then such substances will be your isotropic substances. ते असतात आपले आयसोट्रॉपिक सबस्टन्सेस, जे की ऑब्झर्व करतोय आपण इन अमॉर्फस सॉलिड्स. ओके, जे अमॉर्फस सॉलिड्स आहेत those will be termed as isotropic substances, since त्यांच्या प्रॉपर्टीज काय असणार आहेत, त्यांच्या प्रॉपर्टीज सेम असणार आहेत along any direction. Okay, then if we talk about the enthalpy of fusion is amount of energy, जी प्रोसेस होणार आहे ना फ्युजन प्रोसेस, सॉलिड टू लिक्विड, लिक्विड टू सॉलिड, त्यामध्ये जी एनर्जी रिक्वायर्ड आहे, बघा रे मेल्टिंग पॉइंट जर सेम होता तर एनर्जी जी रिक्वायर्ड असणार आहे ती एनर्जी रिक्वायर्ड पण काय असणार आहे, एनर्जी रिक्वायरमेंट सेमच असणार आहे. ओके, सेम अमाउंट ऑफ एनर्जी विल बी रिक्वायर्ड. अँड लास्टली वी विल टॉक अबाउट द क्लीवेज. बघा क्लीवेज काय असतं, क्लीवेज इज व्हॉट, की कटिंग, ब्रेक करतोय आपण एखाद्या सबस्टन्सला, ब्रेक करतोय. बघा रे, जर मी एखादा सबस्टन्स ब्रेक करतोय ना आणि तो जर क्रिस्टलाइन सबस्टन्स असेल तर तो ब्रेक होताना एका प्रॉपर प्लेन मध्ये ब्रेक होणार आहे. आय विल शो यू, दाखवतो तुम्हाला. बघा क्रिस्टलाइन सबस्टन्स जर मी सांगतोय ना तर तो ब्रेक होताना एका स्पेसिफिक प्लेन मध्ये तो कट होईल. ओके, तर एकदम क्लीन क्लीवेज दाखवेल, रेग्युलर क्लीवेज दाखवेल. पण वेळेस तोच अमॉर्फस आहे. अरे अमॉर्फस कसा आहे रे, तो कसा पण आहे ना, म्हणजे काही पण अरेंजमेंट झालेली आहे तर तो ओव्हरकम करताना तो कसा पण ब्रेक होणार आहे. ओके, तो इरेग्युलर फेस देईल. सो क्लीवेज जे आहे ते इथे आपल्याला एक रेग्युलर प्लेनर क्लीवेज मिळेल, whereas in case of amorphous we will get a irregular or non-planar cleavage. Okay, so अशा एक सर्टन प्रॉपर्टीज आहेत, ज्याचा एक डिस्टिंक्शन चार्ट मी दिलाय. फर्स्ट आपण त्या शेप बद्दल तर बोललोच होतो, की जो शेप असतो त्याला एक प्रॉपर जॉमेट्री असणार आहे इथे इन क्रिस्टलाइन सबस्टन्स, whereas in case of amorphous substance तिथे काही जॉमेट्री नसणार आहे. ओके, तिथे काही जॉमेट्री नसणार आहे. ऑर्डर ऑफ अरेंजमेंट, जी क्रिस्टलाइन सबस्टन्स आहे त्याच्यामध्ये वी विल हॅव अ रेग्युलर अरेंजमेंट, whereas amorphous we do not have regular arrangement. मेल्टिंग पॉइंट इकडे एक शार्प डेफिनाइट मेल्टिंग पॉइंट असेल, whereas इथे जे आहे ते आपल्याला रेंज ऑफ टेम्परेचर दिसणार आहे, along which solid will get converted in liquid. एन्थॅल्पी ऑफ फ्युजन, सिन्स मेल्टिंग पॉइंट शार्प आहे तर एनर्जी रिक्वायरमेंट एक फिक्स असणार आहे, whereas इथे डेफिनाइट नाही, इथे आपल्याकडे एक रेंज ऑफ व्हॅल्यू असेल. क्लिवेज मध्ये तर इथे प्लेन और स्मूथ क्लिवेज असं बनणार आहे. ओके, प्लेन और स्मूथ क्लिवेज म्हणू शकतो आपण, इथे आपल्याला इरेग्युलर क्लिवेज दिसेल. आणि
ॲनिसोट्रॉपी, आयसोट्रॉपी मी सांगितलं. ॲनिसोट्रॉपी काय आहे, तर दे हॅव डिफरंट प्रॉपर्टीज अलॉंग डिफरंट डायरेक्शन्स. प्रॉपर्टीज काय होते, चेंज होतीये विथ डायरेक्शन, दॅट इज युअर ॲनिसोट्रॉपी. हे लक्षात ठेवा, हे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे हा टेबल. ठीक आहे, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट टेबल आहे, सो नोट डाऊन नक्कीच करून ठेवाल. आणि आयसोट्रॉपी जिथे इररिस्पेक्टिव्ह ऑफ डायरेक्शन प्रॉपर्टी सेमच राहते, सेम प्रॉपर्टी जर ऑब्झर्व होतीये, तर दॅट इज युअर आयसोट्रॉपिक सबस्टन्स, जे अमॉर्फस असते. आणि हे जे असतात ते ट्रू सॉलिड्स असतात, ह्यांना आपण सुडो सॉलिड्स म्हणतो. जस्ट एक एखादा पॉइंट ऍड करायला. लास्टली एक्झाम्पल अरे खूप सारे बनवू शकतो. क्रिस्टलाइन सॉलिड्सचे आपल्याकडे खूप सारे एक्झाम्पल्स आहेत. अमॉर्फसचे पण तेवढेच आहेत. प्लास्टिक, रबर, ग्लास, काही पण घ्या तुम्ही. ग्लास मध्ये ऑब्झर्व करायला, ग्लास जे आहे ना, ग्लास जर एक जुनं विंडो असतील तुमच्याकडे, तर यू कॅन ऑब्झर्व ग्लास विंडोज जर असतील, तर त्याचा अप्पर सेक्शन आणि लोअर सेक्शन ह्याचा जर थिकनेस आपण ऑब्झर्व केला ना, तर अप्पर सेक्शन हा कमी थिक असतो, वेळेस लोअर सेक्शन हा जरा जास्त थिक असतो. सो द रिझन बिंग की जे ग्लास आहे ना, ती फ्लो होते. सिन्स दोज आर नॉट ऍक्च्युअली द ट्रू सॉलिड्स, दोज आर युअर सुपर कूल लिक्विड्स. ग्लास जे आहे ना, और जे ग्लास आहे ते सुपर कूल लिक्विड आहे, त्यामुळे ते फ्लो होतं. इट फ्लोज, खूप स्लोली फ्लो होतं. तुम्ही असं आम्ही तर बघितलं नाही फ्लो होताना. द रिझन आपण का नाही बघितलंय फ्लो होताना, बिकॉज ते खूप स्लो फ्लो होतं. ओके, सो ह्या अशा काही सर्टन कॅटेगरीज आहेत अबाउट क्रिस्टलाइन अँड अमॉर्फस सॉलिड्स. ओके, आता आपला ह्या चॅप्टरचा मेन फोकस कोणावर असणार आहे? आपला फोकस इथपासून पुढे असणार आहे ऑन क्रिस्टलाइन सॉलिड्स. ओके, वी आर नॉट टॉकिंग अबाउट द अमॉर्फस सॉलिड्स. आपल्याला अमॉर्फस सॉलिड्स नकोय, आपण क्रिस्टलाइन सॉलिड्स बद्दल बोलणार आहे. ह्याच्या पुढे आपला मेन फोकस हा क्रिस्टलाइन सॉलिड्स वरच राहील. So now we will discuss about the crystalline solids का distinction और crystalline solids चं classification. जे crystalline solids आहेत ते further कशामध्ये classify होतात? तर बघा रे, ते further जे classify होणार आहेत ते classify होणार आहेत on the basis of its arrangement of constituent particles. जे कोणी constituent particles आहेत ते कोण आहेत? आता अरेंजमेंट तर आपण बघितली किती रेग्युलर आहे. क्रिस्टलाइन सॉलिड म्हटलं की अरेंजमेंट काय आहे? अरेंजमेंट रेग्युलर आहे. बट कोणाची अरेंजमेंट झाली आहे? जे कन्स्टिट्युएंट पार्टिकल्स आहेत ते कोण आहेत? त्या कन्स्टिट्युएंट पार्टिकल्सच्या बेसिसवर आणि त्या कन्स्टिट्युएंट पार्टिकल्सच्या इंटरॅक्शन्सच्या बेसिसवर, एक कन्स्टिट्युएंट पार्टिकल्स आणि सेकंड टाइप ऑफ इंटरॅक्शन. सो ह्या बेसिसवर आपले जे क्रिस्टलाइन सॉलिड्स आहेत त्यांना आपण 4 कॅटेगरीज मध्ये क्लासिफाय करतो. काय काय असतात त्या 4 कॅटेगरीज? तर फर्स्ट आहे आयोनिक, second metallic, third molecular, and fourth covalent. ओके, आयोनिक, मेटॅलिक, मॉलिक्युलर आणि कोव्हॅलंट अशा 4 मेजर कॅटेगरीज बनतात. तर या मेजर कॅटेगरीज मध्ये डिफरन्स फर्स्ट कन्स्टिट्युएंट पार्टिकल्सचा जर बघितला तर आयोनिक मध्ये कोणी पण सांगेल, आयोनिक म्हटलं की इट विल कंटेन आयन्स. ओके, मेटॅलिक म्हटलं तर मेटॅलिक विल कंटेन मेटल, आणि मेटल इज ऍटम. लाईक कन्स्टिट्युएंट स्मॉलेस्ट पार्टिकल जर बघितला तर दॅट इज ऍटम. अरे मेटल काय? मेटल इज अ इलेमेंट, इलेमेंटचा स्मॉलेस्ट पार्टिकल इज ऍटम. ओके, सो कन्स्टिट्युएंट पार्टिकल काय असणार आहे तिथे? मेटॅलिक मध्ये इट विल बी ऍटम. इफ वी टॉक अबाउट मॉलिक्युलर, तर मॉलिक्युलर मध्ये वर्ड वरूनच समजतं आपल्याला, इट विल बी मेड अप ऑफ मॉलिक्युलर. ओके, मॉलिक्युल्स, मॉलिक्युलर आहे तर इट विल बी मेड अप ऑफ मॉलिक्युल्स. आणि कोव्हॅलंट, कोव्हॅलंट कोणामध्ये बनतं? कोव्हॅलंट बॉन्डिंग बनतं अगेन ऍटम्स मध्ये. सो इथे पण काय असणार आहे? ऍटम्स असणार आहे. अजून असं मेटॅलिक मध्ये पण ऍटम्स, कोव्हॅलंट मध्ये पण ऍटम. डिफरन्स काय झाला? तर मेटॅलिक मध्ये कन्स्टिट्युएंट पार्टिकलचं इंटरॅक्शन, मेटॅलिक मध्ये वी ऑब्झर्व मेटॅलिक बॉन्ड. ओके, तो डिफरंट बॉन्ड असतो मेटॅलिक बॉन्ड. वेळेस कोव्हॅलंट मध्ये वी हॅव शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन्स. तो कन्स्टिट्युएंट पार्टिकल्सचं इंटरॅक्शन्स वेगळे आहेत आणि त्यामुळे 4 कॅटेगरीज पण डिफरंट बनतात. ओके, एक डिफरंट 4 कॅटेगरीज आपण ऑब्झर्व करतोय. आता ह्याचा जो डिटेल पार्ट आहे त्याचा मेजर डिफरन्स काय काय आहे, तर आपण एक तो शॉर्ट एका टेबल मध्ये बघून टाकू पटकन. सोपा आहे, एकदम लास्ट थेडी पार्ट असेल. सो आजच संपवून टाकूया. आय नो खूप घेतलंय आपण तसं आज, बट एक एक पॉइंट आपण लास्ट कव्हर करू.
की हे जे 4 सॉलिड्स आहेत ना, तर त्यांच्यामध्ये काय काय डिफरन्स येतो बघा रे. हे लक्षात ठेवायचंय. बोर पॉइंट ऑफ व्ह्यूने हा खूप जास्त इम्पॉर्टंट पॉइंट आहे. ठीक आहे. एंट्रन्स पॉइंट ऑफ व्ह्यूने एवढा इम्पॉर्टंट नाही येतो, बट बोर पॉइंट ऑफ व्ह्यूने खूप जास्त इम्पॉर्टंट आहे हा. तुम्हाला जनरली हा असा क्वेश्चन येतो की डिफरन्शिएट बिटवीन मॉलिक्युलर अँड आयोनिक, मॉलिक्युलर मेटॅलिक, मेटॅलिक कोव्हॅलंट, आयोनिक कोव्हॅलंट, ह्या 4 पैकी काहीतरी दोघांमधला डिफरन्स सांगा. हा 2 मार्क्सचा क्वेश्चन असतो बघा. 2 मार्क्स मी कालच सांगितलं होतं की 2 मार्क क्वेश्चन म्हटला, इफ वी हॅव 2 मार्क का क्वेश्चन, देन फॉर 2 मार्क्स वी हॅव टू राईट इन टोटल 4 पॉइंट्स. तो डिफरन्स लिहायचा आहे. तर एक छान असं टेबल बनवायचं आणि त्या टेबलमध्ये 4 पॉइंट्स आले पाहिजेत. काय 4 पॉइंट्स आणायचे? काय 4 पॉइंट्स आणणार आहात तुम्ही? तर फर्स्ट द कन्स्टिट्युएंट पार्टिकल. बघा ना, हा फर्स्ट पॉइंट झाला इथेच. फर्स्ट पॉइंट हा बनेल. कन्स्टिट्युएंट पार्टिकल्स काय आहेत? कन्स्टिट्युएंट पार्टिकल्स नंतर त्या कन्स्टिट्युएंट पार्टिकल मधलं इंटरॅक्शन काय आहे? सो तो सेकंड पॉइंट बनेल. ओके. तो पॉइंट झाल्यानंतर त्यांच्या ह्या ज्या प्रॉपर्टीज आहेत, इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी वगैरे, सो those can be the third point. इन केस तुम्ही तो विसरलात तर मेल्टिंग पॉइंट सोपा आहे. मेल्टिंग पॉइंट एकदम सोपं आहे रे, लक्षात ठेवायला. पटकन लिहू शकतो तो आपण. तो थर्ड पॉइंट बनेल. ओके. फोर्थ पॉइंट तुम्ही और फिफ्थ पॉइंट अबाउट देअर नेचर सांगू शकता. हार्ड आहेत की सॉफ्ट आहेत त्याबद्दल सांगू शकता. आणि एक एक्झाम्पल ऍड केलं तर अजूनच भारी. बाकी हे जे एनर्जी आहे, बाइंडिंग एनर्जी वगैरे, नसेल तरी ठीक आहे, असेल तरी ठीक आहे, अप टू यू. ओके. बट बघा 2 मार्क्सचा क्वेश्चन असणार आहे. आपण इथे 6 पॉईंट येतोय, तो फिक्स 2 मार्क्सचा मिळतात. 4 पॉईंटला 2 मार्क्स आहेत. सो तुम्ही जर 6 पॉईंट घेऊन ठेवले तर ग्रेट. इन केस एखादा पॉईंट विसरला तरी काही प्रॉब्लेम नाही. लक्षात ठेवताना असं नाही करायचं की 4च पॉईंट लक्षात ठेवले. नाही, आपण करतानाच 6 पॉईंट करायचे. एक्झाम मध्ये मी विसरू शकतो. ओके. सो बघा रे आता. येस तनिष, मी त्याबद्दल पण बोलणार आहे, बट आज त्याच्याबद्दल नाही डिस्कस करत, उद्या डिस्कस करू आपण त्याबद्दल. ओके. सो टाईप ऑफ सॉलिड मध्ये 4 टाईप आहेत. फर्स्ट आहे मॉलिक्युलर. बघा मॉलिक्युलर सॉलिड जो आहे ना, मॉलिक्युलर सॉलिड अगेन 3 कॅटेगरीमध्ये डिवाइड होतो, विच आर नॉन पोलर, पोलर आणि हायड्रोजन बॉन्डेड. आता मॉलिक्युलर सॉलिड काय असतो की ज्याच्यामध्ये मॉलिक्युल, सिंगल मॉलिक्युल हा कन्स्टिट्युएंट पार्टिकल झाला. जसं की बघा ना, सॉलिड CO2 जो आहे, तो CO2 हा सिंगल मॉलिक्युल आहे. नाउ CO2 is interacting with another CO2. CO2 interacting with another CO2. That is your molecular solid. Molecule हा constituent particle. से फॉर एक्झाम्पल वॉटर घेतलं. वॉटर मध्ये पण मॉलिक्युल काय आहे रे? मॉलिक्युल H2O इज अ मॉलिक्युल, जो की कन्स्टिट्युएंट पार्टिकल आहे. हायड्रोजन किंवा ऑक्सिजन हा कन्स्टिट्युएंट पार्टिकल नाही बनणार, तो तर एका मॉलिक्युलचा पार्टिकल झाला. इट्स लाईक बघा, एक सॉलिड आहे. ओके. सॉलिड हा मोठा आहे, हा सॉलिड आहे. आता त्या सॉलिडला मी डिव्हाइड करत गेलो आणि एका सॉलिड मधला मी रिपीटिंग युनिट बघितला. ओके. लेट्स से एका सॉलिड मधला मी रिपीटिंग युनिट बघितला, तर जो रिपीटिंग युनिट असणार आहे सॉलिड मधला, दॅट विल बी मॉलिक्युल. हा मॉलिक्युल असेल. आणि हा मॉलिक्युल मधला रिपीटिंग युनिट दॅट विल बी ऍटम. येस, तो ऍटम असणार आहे. बट तो सॉलिड मधला झाला का नाही? सॉलिड मधला नाहीये तो. सो सॉलिड मधला रिपीटिंग पार्टिकल दॅट विल बी मॉलिक्युल. सो दोज आर युअर मॉलिक्युलर सॉलिड्स. ओके. आणि आता जे मॉलिक्युल्स आहेत त्या मॉलिक्युल्सच्या इंटरॅक्शनच्या बेसिसवर, समजा ते इंटरॅक्शन्स, इफ दोज आर लंडन डिस्पर्शन फोर्सेस. लंडन डिस्पर्शन फोर्सेस काय होते? तर दोज आर नॉन पोलर इंटरॅक्शन्स. नॉन पोलर, एक नॉन पोलर स्पेसिस आहे, दुसऱ्या नॉन पोलर स्पेसिसशी इंटरॅक्ट करते, तो दोज आर लंडन डिस्पर्शन फोर्सेस. ओके. तो असे सॉलिड्स त्यांना म्हणतो आपण नॉन पोलर सॉलिड्स. ओके. इफ वी हॅव पोलर इंटरॅक्शन, पोलर इंटरॅक्शन, तो दोज आर युअर पोलर सॉलिड्स. एक्झाम्पल बघा तुम्ही, नॉन पोलर मध्ये CO2, H2, I2, CCl4 असे टाकू शकता. आणि हे सिन्स हे फोर्सेस वीक आहेत, फोर्सेस खूप वीक आहेत, सो जे सॉलिड्स आहेत ना, ते सॉलिड्स पण बघा, सॉलिड्स पण काय आहेत तर व्हेरी सॉफ्ट सॉलिड्स आहेत हे. ओके. सॉफ्ट सॉलिड्स आहेत. जर मेल्टिंग पॉईंट यार सॉफ्ट आहेत, इंटरॅक्शन कमी आहेत, तर मेल्टिंग पॉईंट पण काय असणार आहे? कमी असणार आहे. ओके. अँड दे विल ऍक्ट एज अ इन्सुलेटर्स. नाउ व्हॉट इज इन्सुलेटर? इन्सुलेटर काय असतात? तर इन्सुलेटर्स आर वन विच डू नॉट कंडक्ट लाईट ऑर इलेक्ट्रिसिटी. ब्ल्यू मध्ये दिसणार नाही, सो इथे मी कलर चेंज करतो.
do not conduct heat and electricity. The reason being की there are no electrons to flow. इलेक्ट्रॉन्स जर फ्लो होण्यासाठी नसतील तर इलेक्ट्रिसिटी कुठून कंडक्ट होईल? ओके. आणि लास्ट असतात द हायड्रोजन बॉन्डेड. बघा आपण बघितलं होतं हायड्रोजन बॉन्डेड हा टाइप ऑफ डायपोल डायपोलच आहे. इट इज टाइप ऑफ डायपोल डायपोल. इज जस्ट दॅट हायड्रोजन जो आहे that hydrogen is interacting with highly electronegative species. आणि कोण आहेत त्या? Those are fluorine, oxygen and nitrogen. Okay, so that's example H2O. ते थोडे हार्ड असणार आहेत. ओके, ऍज कम्पेअर टू नॉन पोलर अँड पोलर ते काय बनणार आहेत? ते थोडेसे हार्ड असणार आहेत, कम्पॅरेटिव्हली हार्ड असणार आहेत. ओके, सेकंड टाइप, सेकंड आर युअर आयोनिक सॉलिड्स. आयोनिक सॉलिड्स आहेत ज्यांच्यामध्ये कन्स्टिट्युएंट पार्टिकल्स विल बी युअर आयन्स. आयन्स असणार आहेत आपले कन्स्टिट्युएंट पार्टिकल्स. पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह आयन्स. इंटरॅक्शन्स आयन्स आहेत ना, अपोजिटली चार्ज पार्टिकल्स. अपोजिटली चार्ज पार्टिकल मधले इंटरॅक्शन कोणतं असतं? दॅट इज टर्म ॲज इलेक्ट्रोस्टॅटिक और कुलंबिक इंटरॅक्शन. एक पॉझिटिव्ह दुसऱ्या निगेटिव्हला इंटरॅक्ट करतोय और त्यांच्यामध्ये एक अट्रॅक्शन आहे. दोज आर युअर कुलंबिक और इलेक्ट्रोस्टॅटिक इंटरॅक्शन्स. एक्झाम्पल मध्ये खूप सारे आयनिक कंपाऊंड लिहू शकतो आपण. NaCl, MgO, BaO, खूप सारे एक्झाम्पल. सिंपल कसं लक्षात ठेवायचं? एक्झाम्पल साठी एक ग्रुप 1 और 2 मधला घ्यायचा. ठीक आहे, ग्रुप 1 आणि 2 मधला घ्यायचा, कॅटायन बनेल. आणि 16-17 मधला घ्यायचा जो एनायन बनेल. हे करून टाकायचं. एनी एक्झाम्पल काही पण लिहून टाका. सिंपल. स्ट्रॉंग असतात, खूप जास्त स्ट्रॉंग असतात आणि हार्ड असतात. हार्ड सबस्टन्स आहे ते. इंटरॅक्शन स्ट्रॉंग आहेत. ओके, इलेक्ट्रोस्टॅटिक इंटरॅक्शन जे आहेत ते स्ट्रॉंग इंटरॅक्शन्स आहेत. सिन्स दोज आर स्ट्रॉंग इंटरॅक्शन्स, सो जे सॉलिड बनणार आहे दोज विल बी हार्ड सॉलिड्स. मेल्टिंग पॉइंट, येस, बट ऑब्वियस यू कॅन एक्सपेक्ट व्हेरी हाय मेल्टिंग पॉइंट. जर इंटरॅक्शन स्ट्रॉंग आहे तर मेल्टिंग पॉइंट पण हाय असणार आहे. ओके, अँड ही एक खूप इम्पॉर्टंट आणि इंटरेस्टिंग प्रॉपर्टी आहे की सॉलिड स्टेटमध्ये दे विल ऍक्ट एज अ इन्सुलेटर्स. ओके, बट if they go in molten state or aqueous state, solid state मध्ये insulator आहेत, but if they go in molten or aqueous state, then they will act as a conductors. तर ते कंडक्टर म्हणून ऍक्ट करणार आहेत. द रिझन की अरे सॉलिड मध्ये जे कन्स्टिट्युएंट पार्टिकल्स आहेत आयन्स ते मूव्ह नाही करू शकत आहेत, ट्रॅव्हल नाही करू शकत आहेत त्यांच्या प्लेस पासून. दे कॅन शिफ्ट फ्रॉम वन प्लेस टू अनदर प्लेस. ओके, सो जर ते मूव्हच नाही करू शकत आहेत सॉलिड मध्ये तर त्या केसमध्ये कसं काय ना, म्हणजे जर मूव्ह नाही झाले आयन्स तर ते ट्रॅव्हल कसं करतील? चार्ज कसा ट्रॅव्हल करेल? सो हीट इलेक्ट्रिसिटी कंडक्टच होणार नाहीये. सो सॉलिड मध्ये ते इन्सुलेटेड आहेत. बट जर तुम्ही मोल्टन स्टेट मध्ये गेलात, मोल्टन ॲज इन व्हॉट? मोल्टन म्हणजे मेल्ट केलेलं स्टेट. मेल्ट आहे म्हणजे लिक्विड फॉर्म येतो, तर तिथे तर ट्रॅव्हल करू शकतोय. आणि दोज आर आयन्स ना, तर आयन्स कॅन कंडक्ट इलेक्ट्रिसिटी. So in case of molten state and aqueous state, they will act as a conductors. But in case of solid state, they will act as a insulators. म्हणजे जे मॉलिक्युलर होते, मॉलिक्युलर सॉलिड्स, बघा मॉलिक्युलर सॉलिड्सचा काही फरक नाही पडत. ते तुम्ही मोल्टन स्टेट मध्ये आहात, aqueous स्टेट मध्ये आहात किंवा सॉलिड स्टेट मध्ये आहात, they will always act as insulators. बट आयोनिक वेगळं आहे. आयोनिक मध्ये सॉलिड मध्ये इन्सुलेटर आणि मोल्टन और aqueous स्टेट मध्ये ऍज अ कंडक्टर ऍक्ट करतील. थर्ड असतो मेटॅलिक सॉलिड. मेटॅलिक सॉलिड्स मध्ये काय असणार आहे? तर मेटॅलिक सॉलिड्स मध्ये इट विल हॅव अ सी ऑफ क्लाउड्स. ऍज इन बघा, मी असं एक सिंपल एक डायग्राम काढतो. बघा रे, हे असे मी काहीतरी ड्रॉ केलं. ठीक आहे, असं काय ड्रॉ केलं? हे बेसिकली आहे ना, मी एक सी ऑफ क्लाउड्स ड्रॉ करतो असं काहीतरी. असं हे जे रेड डॉट आहेत ना आपले, रेड डॉट, दोज आर युअर सी ऑफ क्लाउड्स. असा सी ऑफ क्लाउड आहे सिंगल तो इलेक्ट्रॉन्स आहेत. ठीक आहे, रेड डॉट म्हणजे काय झाले? ते इलेक्ट्रॉन्स झाले. आणि ह्याच्यामध्ये आपले मेटल्स अरेंज झालेले असते. मेटल मी थोडे ट्रायंगलने ड्रॉ करतो.
हे मेटल जे आहेत ना हे असे अरेंज झालेले असणार आहेत. सो देर इज अ सी ऑफ क्लाउड, सी ऑफ क्लाउड, सी ऑफ क्लाउड काय म्हणतोय, सी ऑफ इलेक्ट्रॉन्स क्लाउड और इलेक्ट्रॉन चार्ज. सो देर इज अ निगेटिव्ह चार्ज. ओके, थ्रू आउट द मॉलिक्युल एक निगेटिव्ह चार्ज स्प्रेड झालेला आहे, रेड मध्ये दाखवतोय निगेटिव्ह चार्ज, आणि त्याच्यामध्ये हे पॉझिटिव्ह चार्ज मेटल स्प्रेड झालेलं. तेव्हा सर मग तुम्ही ह्यांना आयन्स का नाही म्हणत आहे, तर ह्यांना आयन्स का नाही, हा आयन आहे बघा रे, हा तर आयन आहे, पण हे आयन्स नाही आहेत, हे तर अरे इलेक्ट्रॉन्स आहेत ना फक्त, दोज आर इलेक्ट्रॉन्स. हे आयोनिक सॉलिड्स नाही बनत. आयोनिक सॉलिड्स मध्ये काय आहे, तर एक Na प्लस कसा बनला, तर Na ने एक इलेक्ट्रॉन दिला, तिथून Na प्लस प्लस ई मायनस बनला. हा जो दिलेला इलेक्ट्रॉन आहे तो एका Cl ने घेतला, तर जनरल लिहिताना आपण असं लिहितो हाफ ऑफ Cl2, तर Cl ने तो इलेक्ट्रॉन घेतला आणि तिथून त्याने Cl मायनस बनवला, तर हे आयन झाले. दोज आर युअर आयोनिक स्पेसिस. ओके, पण इथे काय होतंय, इथे आपला जो मेटल आहे, मेटलची टेंडन्सीच आहे ना इलेक्ट्रॉन द्यायची, तो मेटल जो आहे, मेटल काय करणार आहे, इट विल गिव्ह द इलेक्ट्रॉन, इट विल फॉर्म M प्लस प्लस ई मायनस. न हा जो दिलेला इलेक्ट्रॉन आहे तो कोणी घेऊन नाही टाकत आहे, तो इलेक्ट्रॉन काय करतोय, तो इलेक्ट्रॉन स्प्रेडअप होतोय. हा जो रेड कलरचा दाखवला हा इलेक्ट्रॉन स्प्रेडअप झालाय. ओके, सो देअर आर इलेक्ट्रॉन्स, आणि ह्या इलेक्ट्रॉन्सच्या मध्ये देर इज दिस पॉझिटिव्ह चार्ज. ओके, हा जो पर्पल कलरचा मी ऍड केला दॅट इज द पॉझिटिव्ह चार्ज मेटल. सो हे झालं आपलं मेटॅलिक सॉलिड्स. आयोनिक आणि मेटॅलिक मधला होपफुली तुम्हाला एक डिफरन्स समजला असेल, की आयोनिक मध्ये देर इज अ पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह आयन, whereas metallic मध्ये there is a positive ion spread up or discharge in a electron cloud. Okay, that is a metallic solid. याच्यामध्ये जे इंटरॅक्शन असतात there's is metallic bonding, इलेक्ट्रिकल अट्रॅक्शन असणार आहे एका कर्नल मध्ये आणि तुमच्या इलेक्ट्रॉन मध्ये. तुम्ही घरात कर्नल काय आला, कर्नल आपण बघितला होता इफ यू रिमेंबर, लास्ट टाइम एक कोर्सेल अँड लुईस थेरी बघितली होती, तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की इनर इलेक्ट्रॉन्स आणि जो न्यूक्लियस आहे दॅट इज युअर कर्नल, आणि आउटर इलेक्ट्रॉन्स हे सेपरेट असतात. सो त्यांच्यामधलं हे इंटरॅक्शन्स आहेत, त्याच ऍटमचे इलेक्ट्रॉन्स आणि त्याच ऍटमचा आयन ह्याच्यामधलं इंटरॅक्शन, तो असतो एक मेटॅलिक बॉन्ड. सो एनी मेटल Cu Ag Fe Mg, तर those are going to form the metallic solids. हार्ड असणार आहेत. ओके, हार्ड असणार आहेत आणि मॅलिएबल अँड डक्टाईल आहेत. मॅलिएबल अँड डक्टाईल काय असतं, मॅलिएबल म्हणजे ज्याला शीट मध्ये कन्व्हर्ट करू शकतो, वी कॅन कन्व्हर्ट इन शीट्स, आणि डक्टाईल म्हणजे वी कॅन कन्व्हर्ट इन वायर्स. एक शीट असतं आणि एक वायर असतं, तर शीट मध्ये कन्व्हर्ट करतोय दॅट इज मॅलिएबल, वायर मध्ये कन्व्हर्ट करतोय दॅट इज डक्टाईल. मेल्टिंग पॉईंट बद्दल बघितलं तर मॉडरेट टू हाय रेंज मध्ये असणार आहे मेल्टिंग पॉईंट, बेस्ड ऑन द इंटरॅक्शन कसं आहे, कमी जास्त आहे त्यानुसार तो मेल्टिंग पॉईंट डिसाइड होईल. आणि मेटॅलिक सॉलिड ह्यांची प्रॉपर्टी आहे की इरिस्पेक्टिव्ह ऑफ देअर नेचर, सॉलिड आहेत, मोल्टन आहेत, ऍक्वियस आहेत, डझंट मॅटर, दे विल ऑलवेज कंडक्ट हीट अँड इलेक्ट्रिसिटी. मेटॅलिक सॉलिड्स जे आहेत दे विल ऑलवेज कंडक्ट हीट अँड इलेक्ट्रिसिटी, कायम कंडक्ट करणार आहेत. ओके, so that is a major property of metallic solids. And lastly, the covalent solids. Covalent solids मध्ये again we will have atoms as a constituent particle. Atoms आहेत, पण त्या atoms मध्ये काय आहेत, atoms will have now covalent bonding. Covalent bonding कसं बनतं, खूपदा बघून झालेलं आहे ऑलरेडी. Covalent bonding बनतं because of sharing of electrons. So इलेक्ट्रॉनचं शेअरिंग करून हे जे काही बॉन्ड बनणार आहे those are covalent bond. Okay, व्हेरी हार्ड सबस्टन्स असतात. देर इज एक्सेप्शन, ग्रॅफाइट जो आहे, ग्रॅफाइट इज अ कोव्हॅलेंट बट इट इज अ सॉफ्ट, इट इज सॉफ्ट सबस्टन्स. ओके, एक्सेप्ट दॅट बाकी सगळे दोज आर व्हेरी हार्ड सबस्टन्सेस हॅव्हिंग व्हेरी हार्ड बॉइलिंग पॉइंट. यू कॅन से डायमंड ॲज वेल, डायमंड पण बघा इथेच येतो. मगाशी तनिष म्हणला होता की सर डायमंड पण असतो का, येस, दॅट इज अ टाइप ऑफ क्रिस्टलाइन सॉलिड. हे सगळे अरे क्रिस्टलाइन सॉलिड्स आहेत. आता काही जण म्हणतात सर क्रिस्टलाइन वेगळं हे वेगळं का, नाही नाही, हे क्रिस्टलाइन आहेत. हे जे आपण टाईप बघतोय ना ते क्रिस्टलाइन सॉलिड्सचेच बघतोय, क्रिस्टलाइन अंडर आपण हे सगळं बघतोय. सो दिस इज ऑल आर दिस क्रिस्टलाइन सॉलिड्स, आणि ते क्रिस्टलाइन अगेन 4 टाईपचे आहेत. आणि कोव्हॅलेंट सॉलिड्स इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटीच्या टर्म्स मध्ये जर बघितलं तर दे विल ऑलवेज ऍक्ट ॲज इन्सुलेटर एक्सेप्ट ग्रॅफाइट.
डू रिमेंबर धिस एक्सेप्शन. ठीक आहे. जे कोव्हॅलंट सॉलिड आहेत आपले, कोव्हॅलंट सॉलिड विल ऑलवेज ऍक्ट ॲज इन्सुलेटर्स एक्सेप्ट ग्रॅफाइट. ग्रॅफाइट विल ऍक्ट ॲज अ कंडक्टर. ठीक आहे. सो दॅट इज इट फॉर टुडे. आजच्या लेक्चर मध्ये एकदा क्विकली कन्क्लुजन कडे जाऊया. एक्झॅक्टली काय काय बघितलंय आपण. सो फर्स्ट वी स्टार्टेड विथ द कन्सेप्ट ऑफ सॉलिड्स, लिक्विड्स अँड गॅस. दॅट वॉज अवर फर्स्ट पॉइंट, की सॉलिड लिक्विड गॅस मधलं आपण डिफरन्सिएशन केलं होतं. ओके, त्यांच्या बेस्ड ऑन देअर प्रॉपर्टीज. आफ्टर सॉलिड, नोईंग सॉलिड, लिक्विड अँड गॅस का डिफरन्स, वी वेंट फॉर डिस्कशन ऑफ सॉलिड्स. आणि आपण टाइप ऑफ सॉलिड बघितले. 2 मेजर टाइप असतात सॉलिडचे, ते बघितले. काय काय होते ते, क्रिस्टलाइन आणि अमॉर्फस. ओके, सो आपण त्याचा एक टेबल बनवला, क्रिस्टलाइन आणि अमॉर्फसचा. त्याच्या डिफरंट प्रॉपर्टीजचा टेबल बनवला. त्यामधल्या ज्या प्रॉपर्टीज आहेत खूप जास्त इम्पॉर्टंट आहेत. तो एक जो टेबल मी दिलाय आज अबाउट क्रिस्टलाइन आणि अमॉर्फस, तो किंवा आत्ताचा टेबल हा येऊ शकतो 2 मार्कला वगैरे. सो बोर्ड पॉइंट ऑफ व्ह्यू ने इम्पॉर्टंट होता. ते झाल्यानंतर वी डिस्कस अबाउट द क्रिस्टलाइन सॉलिड्स, व्हॉट आर क्रिस्टलाइन सॉलिड्स, आणि मग क्रिस्टलाइन सॉलिड्सचे टाइप बघितले. सो असे टोटल 1, 2, 3, ह्याच्यामध्ये 3 पॉईंट, ह्याच्यामध्ये 2 पॉईंट आणि ह्याच्यामध्ये 4 पॉईंट असे आपण लर्न केले. प्युअरली थेरी होतं, होपफुली झोपला नसाल सकाळी 6 वाजता उठून. सो आणि समजले असतील, दॅट इज इम्पॉर्टंट. आजचे पॉईंट ते समजणं इम्पॉर्टंट होतं. ठीक आहे, कारण थेरी होती आज. उद्याचा पण एक दिवस ऑलमोस्ट थेरी मध्ये जाईल. वी विल लर्न मोर अबाउट सम टर्म्स, टर्मिनॉलॉजीज आहेत काही काही, आणि त्यानंतर मग कॅल्क्युलेशन असणार आहेत. ठीक आहे. सो चला भेटू मग आपण उद्या अगेन 6 वाजता. टिल देन, बाय बाय, हॅव अ गुड डे. आणि फक्त मेसेज